नमस्कार मित्रांनो, दिव्याचं अन्नपूर्णा रेसिपी मध्ये आज आपले स्वागत आहे। दिवाळी जवळ आली आहे, आजपासून आपण फराळाला सुरुवात करणार आहोत। हळूहळू मी एक एक फराळाचे प्रकार तुम्हाला कसे सोप्या पद्धतीने घरच्या घरी करता येतील ते दाखवणार आहे। आज मी तुम्हाला प्राथमिक तयारी दिवाळीची चिवडा मसाला कसा बनवायचा घरच्या घरी तो दाखवते आहे। सुरुवातीला हे सगळं जर बनवून ठेवलं तर चिवडा बनवायला सोपा जातो आणि मसाला उरला असं नंतर तुम्हाला बटाट्याची कात्र भाजी वगैरे त्याच्यामध्ये वापरता येतो आणि तो फार टेस्टी लागतो। तर सुरुवात करूया। साहित्य चिवडा मसाल्यासाठी आपण जो पिवळा पातळ पोह्यांचा मसाला चिवडा करतो त्याचा मसाला मी दाखवते। एक वाटी धने घेतले, हे सगळं भाजून घ्यायचंय। अर्धी वाटी बडीशेप, अर्धी वाटी जिरं, काळी मिरी अर्धा चमचा आणि लवंग चार घेतले। तिखटची एक चिवड्याला असं छान टेस्ट येते। हे सगळं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। चांगलं लालसर झालं लालसर रंग होईपर्यंत भाजून झालं आहे। लालसर रंग येईपर्यंत अर्धी वाटी आमचूर पावडर। इंडक्शन बंद केलं आहे मी, गॅसवर असेल तर गॅस बंद करा आणि त्याच्यात आमचूर पावडर, काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट, पाव चमचा ओवा, आता हे मिक्सरला पावडर करून घ्यायचं। बारीक पावडर करून घ्यायची आणि हवामंद डबी मध्ये टपरवेअरची पॅक बंद डबी किंवा साधी पण चालेल त्याच्यामध्ये ती भरून ठेवायची। मग ती चिवडा बनवताना मी दाखवणार कशी वापरायची। मस्त चिवडा मसाला तयार झाला आहे घरच्या घरी। हा तुम्ही फक्त चिवड्यासाठी नाही तर दुसरं भाजीसाठी वगैरे पण वापरू शकता। चाट मसाल्याच्या सारखी याची सुंदर टेस्ट येते। ह्याच्यामध्ये काळं मीठ घातलंय त्यामुळे चिवड्यात घालताना मीठ असं काळजीपूर्वक घाला। काळं मीठ जास्त नाही, एक चमचा साधारण मी घातलाय त्यामुळे तेवढं काही घाबरायची गरज नाही। फक्त लक्षात असू दे की मी त्याच्यामध्ये काळं मीठ घातलंय। चिवडा मसाला घरच्या घरी तयार आहे। हा मसाला टाकून चिवडा केला की फार टेस्टी अशी दुकानातल्या चिवड्यासारखी टेस्ट येते।